नमस्कार, बालविश्व मराठी बेबी ऑलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत। हेल्दी बेबी फूड रेसिपीमध्ये आज आपण पाहणार आहोत लहान बाळाचं वजन आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारी अतिशय पौष्टिक अशी एक रेसिपी। ही रेसिपी तुम्ही बाळाला सर्दी, कफ, खोकला असेल, ताप असेल तरीही देऊ शकता किंवा जेव्हा बाळाचं मन नसेल त्यावेळी बाळालाही देऊ शकता। बाळ अजिबात मना करणार नाही। तर चला पटकन पाहूया रेसिपी। ही रेसिपी बनवण्यासाठी मी इथे घेतलेला आहे 4 चमचे तांदूळ, 2 चमचे मुगाची डाळ, 2 चमचे मसूर डाळ आणि 1 चमचा उडीद डाळ। हे सगळ्या डाळी आपण आता व्यवस्थित एकत्रित करूया आणि हे छान अशा धुवून घ्यायचे आहेत। 2 ते 3 वेळा तुम्हाला स्वच्छ अशा या डाळी आणि तांदूळ व्यवस्थितरित्या धुवून घ्यायचं आहे। 2 ते 3 वेळा डाळी आणि तांदूळ मी व्यवस्थित धुवून घेतलेला आहे आणि त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालून हे आपल्याला 10 ते 15 मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे। तुम्ही भिजत नसेल ठेवत तरीही चालेल, पण भिजत ठेवलं तर हा जो पदार्थ आहे हा अगदी मऊ बनतो आणि लहान बाळाला तो आवडायला सुद्धा मदत होते। डाळ आणि तांदूळ आपले भिजत आहेत तोपर्यंत मी इथे 1 छोटा बटाटा आणि 1 छोटं गाजर व्यवस्थित वरची सालं काढून बारीक तुकडे करून घेतलेला आहे। हे सुद्धा मी व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे। त्यानंतर मी इथे कुकर घेतलेला आहे। कुकरमध्ये साधारणतः 1 ते 2 चमचा तूप घातलेलं आहे। त्यामध्ये मी 2 बदाम आणि 2 काजू बारीक तुकडे करून घातलेले आहेत। त्याचबरोबर 2 लसूण घातलेले आहेत, थोडीशी जिरे पावडर टाकलेली आहे, 2 इथे पुदिन्याची पानं टाकलेली आहेत आणि हे आपल्याला तुपामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचं आहे। थोडंसं फ्राय झालं की त्यानंतर आपण यामध्ये गाजर आणि बटाटा घालून घेणार आहोत। बटाटा हा लहान मुलांचं वजन वाढवण्यासाठी खूप जास्त फायदेशीर असतो। त्यानंतर यामध्ये आपण जे भिजत ठेवलेले डाळी आणि तांदूळ यांचं मिश्रण होतं ते सुद्धा यामध्ये पाण्यासहित घालून घ्यायचं आहे। हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित एकत्रित करायचं आहे। त्यानंतर मी यामध्ये साधारणतः अर्धा चमचा घातलेली आहे हळद, थोडासा हिंग आणि थोडंसं मीठ। बाळ जर 1 वर्षापेक्षा लहान असेल तर तुम्हाला इथे मिठाचा वापर करायचा नाही। हेही पदार्थ आपल्याला यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहे। यानंतर आपल्याला साधारणतः यामध्ये 1.5 कप पाणी घालायचं आहे आणि याच्या 3 ते 4 शिट्ट्या व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत। जोपर्यंत हे छान असं मऊ शिजत नाही तोपर्यंत तुमच्या कुकरच्या साईजनुसार तुम्ही या शिट्ट्यांचं प्रमाण ठेवू शकता। इथे तुम्ही पाहू शकता 3 ते 4 शिट्ट्या छान झालेल्या आहेत आणि आपली जी खिचडी आहे किंवा डाळ, तांदूळ आणि गाजर आणि बटाटा याची खिचडी आहे ही खूप छान अशी मऊ शिजलेली आहे। थोडीशी ही पातळच ठेवायची आहे ज्यामुळे हे लहान मुलांना खायलाही व्यवस्थित पडेल। बाळ जर लहान असेल म्हणजे बाळाला चावून खाता येत नसेल किंवा थोडासा ठसका लागत असेल सो अशा वेळी यामधले जे गाजर आणि बटाट्याचे जे काप आहेत किंवा आपण ड्रायफ्रुट्स टाकले होते हे व्यवस्थित तुम्हाला मॅशरनी किंवा फोकच्या साह्याने मॅश करून घ्यायचे आहेत, जेणेकरून हे सगळे व्यवस्थित एकत्रितही होतील, बाळाला खाताना ठसकाही लागणार नाही आणि बाळ हा आनंदाने खाऊ शकेल। सो अशी ही आपली आजची रेसिपी होती। कशी वाटली जरूर सांगा। यामध्ये पुदिन्याची पानं टाकायला अजिबात विसरू नका, कारण यामुळे बाळाचे डायजेशन आणि भूक ही वाढणार असते। सो आय होप आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल। थँक्यू सो मच।